आरती निजापकर. आस्वाद कॅटरर्स तर्फे आयोजित स्पर्धा नाश्त्याचे पदार्थ म्हणजे स्नॅक्स. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण स्नॅक्सचे पदार्थ पाहिले आहेत, तर आज या व्हिडिओमध्ये आपण पौष्टिक सूप पाहणार आहोत. तर सूप अगदी कमी साहित्यामध्ये छान अशी सूप आहे, ज्याच्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर नक्कीच वाढेल. सर्वांनी ही सूप प्यायलाच हवे. तर आस्वाद कॅटरर्स तर्फे महत्त्वाचा उद्देश घरीच राहा, सुखरूप राहा, स्टे होम स्टे सेफ. लॉकडाऊनचा काळ आता वाढवला गेलेला आहे, तर या काळामध्ये आपण सर्वांची अजून जास्त काळजी घेतली पाहिजे. तर आज आपली रेसिपी आहे पौष्टिक सूप. आणि हो, गर्व से कहो हम घर पर ही है.